नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला ना पावसाळा स्पेशल पौष्टिक असे लाडू दाखवणार आहे. हे लाडू मुगापासून केलेले आहेत. हिरव्या मुगाचे लाडू एकदम पौष्टिक असतात आणि मुलांना तुम्ही डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. असे हे पौष्टिक लाडू तुम्हाला आज मी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो हिरवे मूग घेतलेले आहेत. तर आणि वाटीच्या मापाने घेतले तर 3 वाटी हिरवे मूग आहे. तर आपल्याला हे ना हिरवे मूग चांगले भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर आता मूग भाजून घेतलेले आहेत. हे बघा. आता हे मूग भाजून झाल्यानंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आणि आपण हे मिक्सरला दळणार आहे. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल तर तुम्ही गिरणीवर दिलात तरी चालेल. हिरवे मूग थंड करून घेतले. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला ह्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर जेवढे मावेल तेवढे मी हिरवे मूग घातलेले आहेत आणि बाकीचे नंतर मी मिक्सरला ह्याचं पीठ तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीमध्ये आपण हे पीठ चाळून घ्यायचं आहे. पीठ मी करून घेतलेलं आहे हिरव्या मुगाचं. आता एकदम साध्या सोप्या पद्धतीत आणि कमी तुपामध्ये तुम्हाला हे लाडू करून दाखवणार आहे मी आज. तर त्यासाठी मी आधी पहिली कढई ठेवली गॅसवर. ती चांगली गरम करून ह्यामध्ये 1 वाटीभर मी सुकं खोबरं घातले. यामध्ये ना सुकं खोबरं घातलं हिरव्या मुगामध्ये तर खूप छान लागतात लाडूमध्ये. तर हे आता सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आता मी भाजून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला थोडे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. तर मी ह्यामध्ये बदाम घेतले, काजू माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही घेतले. सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहे आणि भोपळ्याच्या बिया. तर भोपळ्याच्या बियासुद्धा माझ्याकडे थोड्याच होत्या. तर तुमच्याकडे जर जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्ही नक्की घ्या, कारण भोपळ्याच्या बिया शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. सूर्यफुलाच्या बियासुद्धा खूप फायदेशीर असतात. तर ह्यामध्ये तुम्ही काजू, मनुका वगैरे तुम्ही घालू शकता. पण भोपळ्याच्या बिया तुम्ही घालून बघा, खूप छान लागतात. आणि भोपळ्याच्या बिया अशा वाटायच्या वगैरे नाही, अख्ख्याच ठेवायच्या. खाताना ते दाताखाली पण खूप छान लागतात. तुपावर मी चांगलं ते हे भाजून घेतलेत. आता ह्यामध्ये त्याच तुपामध्ये आपल्याला हे पीठसुद्धा भाजायचं. एक कढईमध्ये थोडं तूप उरलेलं होतं, तरी मी त्याच्यामध्ये एखादा चमचा घातलेला आहे तूप. आता ह्यामध्ये आपल्याला पीठ आहे ना चांगलं हे भाजून घ्यायचं आहे मुगाचं. तर आता हे व्यवस्थित बारीक गॅसवर आपल्याला भाजायचं आहे, नाहीतर हे करपू शकतं. हे बघा, असं करून मी ह्या बारीक गॅसवर हे चांगलं असं हे पीठ भाजून घेतलेलं आहे. हे बघा, कलर चेंज झालेला आहे. ह्यामध्ये थोडंसं अजून तूप घालायचं आहे. 2 चमचे अजून तूप घालणार आहे मी. व्यवस्थित हे तूप ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पीठ अजून जरा भाजून घ्यायचं आहे. आणि हे लाडू करायला ना जास्त वेळसुद्धा जात नाही, झटपट तयार होतात. म्हणूनच हिरवे मूग आधी भाजून घेतले ना की त्यामुळे पीठ भाजायला पण जास्त वेळ लागत नाही आपल्याला. तर आता ह्यामध्येच आपल्याला सुकं खोबरं जे भाजून ठेवलं होतं ना ते सुद्धा घालायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि आपण यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ पावडर वापरलेली आहे मी. तर 1 वाटीभर मी गूळ पावडर घेतलेली आहे. तर ह्यामध्ये ना 1 वाटी पूर्ण भरून घेतलं नव्हतं, तर नंतर मी थोडंसं गूळ वापरलेलं आहे. हे बघा, थोडंसंच वापरलं, म्हणजे पूर्ण 1 वाटीभर भरून मी घेतलेलं आहे गूळ. आता हे सगळं ना पीठ आपल्याला थंड करायचं आहे. पीठ थंड करून घेतलं आहे. एक तोच मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला फक्त भरडून घ्यायचं आहे. गुळाचे वगैरे जर खडे असेल तर ते सगळे मिक्स होतात त्याच्यामध्ये आणि चांगले ना असं लाडू करायला पण बरे पडतात. आता ह्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे मी, मिक्स करून घेतली. आता हे मिक्सरला आपल्याला चांगलं भरडून घ्यायचं. हे बघा, तर आता हे मी भरडून घेतलेलं आहे. हे बघा, असं हे पीठ तयार होणार आणि लाडू करायला पण वेळ लागणार नाही. बघा, सहज हे वळता येतात लाडू. तर आता हे सगळं मी करून घेते. ह्यामध्ये ना मगाशी मी तुपामध्ये बदाम भाजले होते, तर ते मी वेगळे भरडून घेतले होते आणि जे सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया मी वेगळ्या ठेवलेल्या आहेत. ते अशा मी वरूनच घालणार आहे, त्यामुळे ते खाताना जरा बरे लागतात. तर आता हे लाडू करून घेऊया. एकदा मिक्स करून घेते. हे बघा, यामध्ये ना थोडं थोडं करून तूप घालायचं, जास्त नाही घालायचं. तर थोडं थोडं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं 1-2 चमचेभर आपण तूप घालायचं आहे. तर हे तूप मी गरम करून असं थंड केलेलं आहे, जास्त असं गरम तूप नाही आहे. आता हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि लाडू करून घेते मी ह्याचे. तर हे बघा, असे झटपट असे हे लाडू तयार होतात. तर हा पहिलाच लाडू आहे. हे बघा, तर हे झालेले लाडू मस्त असे लाडू तयार होतात. लाडू आपण जेव्हा करतो, कुठलेही लाडू आपण करतो ना, तर ते त्याला थोडासा वेळ द्यायचा. म्हणजे 1 दिवस जरी तुम्ही लाडू ठेवलात ना, की दुसऱ्या दिवशी ते लाडू खूप छान लागतात. तेव्हासुद्धा बरे लागतात. पण ते सगळं गूळ वगैरे सगळं मिक्स होईपर्यंत त्याच्यानंतर तो लाडू खूप छान लागतो. त्यामुळे शक्यतो लाडू 1 दिवस तसेच ठेवून नंतर आपण खायचे, मस्त लागतात. तर आता हे लाडू मी सगळे करून घेते. हे बघा,
लागेल तसं थोडं थोडं तूप घालायचं, जास्त तूप घालायचं नाही आहे. हे बघा, झटपट असे तयार झालेत हिरव्या मुगाचे लाडू. तर नक्की या पद्धतीत तुम्ही हे लाडू करून पहा. हे लाडू तुम्हाला नक्की आवडतील. पौष्टिक लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच माझ्या मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी लाडू दाखवलेत. पौष्टिक लाडू करा, मुलांना खाऊ घाला, तुम्ही सुद्धा खा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.